तुम्हाला पण असं होतं का की भाजी चपाती बनवायचा कंटाळा येतो किंवा भाजीला काय बनवावं हा प्रश्न नेहमी पडतो. तर असं कधी झालं ना आणि भाजी चपाती बनवायचा कंटाळा आला किंवा काय भाजी बनवा हा प्रश्न पडला की असं मस्त झटकीपट 2-4 कांद्यापासून ना इतका मस्त टेस्टी खमंग असा झुणका बनवू शकता. इतकं मस्त वाटतं ना, म्हणजे आपण बेसन पिठाचं पिठलं वगैरे बनवतो बघा, त्यापेक्षाही ना हा कांद्याचा झुणका एक नंबर लागतो. तुम्ही एकदा करून बघा, खूप चवदार लागतो. भाकरीसोबत एकच नंबर लागतो. हे बघा, असा मोकळा फडफडीत असा हा कांद्याचा झुणका बनवायला खूप सोपा आहे. तुम्ही याला टिफिनमध्ये नेऊ शकता. अचानक घरी पाहुणे वगैरे आले तर झटकीपट हा झुणका बनवू शकता आणि खायला तर इतका भारी वाटतो ना. फक्त याच्यासोबत ज्वारीची भाकर आणि बाजरीची भाकर जर केली ना त्याचा स्वाद अजूनही वाढतो. तर आज बघून घेऊया मस्तपैकी झटकीपट असा कांद्याचा झुणका. तर ह्याला लागणारं साहित्य, बनवायची एक छोटीशी रेसिपी आज मी व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्रायबर करा असेच रेसिपी बघण्यासाठी. तर इकडे मी मस्त 5-6 कांदे बारीक असे उभे पातळ काप केलेले आहे. जसं आपण बघा कांद्याची भजी बनवतो बघा, त्यावेळेस कशी पातळ काप करतो, पाकळ्या पाकळ्या ह्या अशा काढायच्या. म्हणजे जितक्या मस्त पाकळ्या तुम्ही अशा काढताना तितकाच तो झुणका ना छान वाटतो दिसायला. आणि याला बनवायची एक ट्रिक सांगते तुम्हाला मी, जेणेकरून ह्या पाकळ्या पाकळ्या दिसून आल्या पाहिजेत, म्हणजे एकदमच गोळा नाही झालं पाहिजे बेसन पिठाचा. तर कढाईमध्ये तेल तापत ठेवायचं. याच्यामध्ये राई, कढीपत्त्याची पानं आणि लसणाच्या थोड्या पाकळ्या टाकायच्या. लसणाने खूप छान चव येते. तर इकडे मी कढीपत्ता, राई आणि लसणाच्या पाकळ्या, थोडेसे जिरे टाकलेत. आता ही फोडणी सुरुवातीला पहिली तडतडून घ्यायची. हे थोडंसं तडतडून झालं की याच्यामध्ये आपण हे सगळे पातळ ज्या पाकळ्या केल्यात ना कांद्याच्या त्या सगळ्या टाकायच्या. हे बघा, मस्त आता ह्याला ना चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगलं परतून घ्या. मीडियम गॅस करायचा. हे बघा, हे सगळी जी फोडणी आपण तयार केली ना त्याच्यासोबत ह्याला असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता हे थोडंसं परतून झालं म्हणजे थोडासा याचा कच्चापणा दूर झाला की आपण याच्यामध्ये ना थोडे बेसिक मसाले टाकायचे. तर सुरुवातीला जरा कांदा चांगला ह्या फोडणीमध्ये परतून घ्यायचा. आता लसूण वगैरे टाकलं आहे त्यामुळं ना ह्याला सुरुवातीला छान चव लागते ज्यावेळेस आपण परतून घेतो सुरुवातीला. तर मस्त असं परतून झालं की आपण ह्याच्यामध्ये बेसिक मसाले टाकायचे. तर मी इथं गॅस ना जरा मीडियम केला आहे. थोडा वेळ ह्याला असंच परतून द्यायचं आणि मग याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. हे बघा, एक 5 मिनटं तरी याला चांगलं असं परतून घ्यायचं. म्हणजे कसं झटकेपट तो झुणका बनला जातो, काही वेळ लागत नाही. नंतर मग ते कांदे कच्चे नको वाटायला, त्यामुळं थोडे परतून घ्यायचे. आणि मग आपण ह्याच्यामध्ये आता मसाले टाकूया. तर सुरुवातीला मी टाकलं इकडे चवीनुसार मीठ. आता मीठ टाकून सुद्धा ह्याला थोडा वेळ परतून घ्यायचं. हे बघा, आता मिठाची चव आणि मीठ हे सुरुवातीला टाकल्यामुळं प्रत्येक पाकळीला एकदम व्यवस्थित ते पॅक होतं. चव बॅलन्स राहते, म्हणजे फिक्कं वगैरे वाटत नाही. आता आपण याच्यामध्ये बेसिक मसाले टाकायचे. हळद, गरम मसाला, धना पावडर, लाल मसाला, हे बेसिक मसाले आपण टाकून घ्यायचे आवडीनुसार. आता जसंही तुम्हाला कमी जास्त आवडतील तसे मसाले इकडे ॲड करा. तर मला असं झणझणीत पाहिजे तर 2-2.5 चमचे चांगला लाल मसाला टाकला आहे, हळद टाकली, गरम मसाला टाकला आहे आणि धना पावडर टाकला आहे. आता सुरुवातीला मी मीठ टाकून घेतलं आहे म्हणून मीठ नाही टाकायचं. आता हे मसाले मस्त कांद्याच्या पाकळ्याला व्यवस्थित कोटिंग करून घ्यायची, म्हणजे मिक्स करून घ्यायची. हे बघा किती छान सुंदर रंग आला आहे बघा मसाले टाकल्यामुळं. आता हे असं परतून घ्यायचं, थोडंसं मसाल्यासोबत ह्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता हा कांद्याचा झुणका ना अगदी मोकळा सुटसुटीत होण्यासाठी ना इकडे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे बेसन पीठ, म्हणजे झुणका म्हटलं तर आपल्याला बेसन पीठ हे लागतं. ते बेसन पीठ ह्या कांद्याच्या झुणक्याला ना अगदी प्रमाणात टाका, म्हणजे कमी जास्त नको आहे. कारण की मग हे बेसन पिठाचा एक गोळा तयार होईल, मग कांद्याचा झुणका तो अजिबात वाटणार नाही. त्यामुळं थोडंसं बेसन पीठ टाका. फक्त ह्याला बेसन पिठाचा एक फ्लेवर द्यायचा आपल्याला, बाकी सगळं काम हे कांद्याचं आहे. हे बघा, मी थोडं टाकलं बेसन पीठ, काही जास्त टाकलं नाही. त्यामुळं कांद्याच्या ज्या पाकळी आहेत ना त्या एकदम व्यवस्थित अशा मोकळ्या मोकळ्या राहतात. म्हणजे बेसन पीठ पण त्याला लागलेलं असतं आणि कांद्याचं पण एक आपल्याला ते खाल्ल्यासारखं फील होतं.
हे बघा मी कसं मापामध्ये बेसन पीठ टाकल्यामुळं कसं मोकळा फटफटीत झाला आहे बघा हा. आता याच्यावर थोडंसं पाणी शिपडून घ्यायचं. थोडंसं बेसन पीठ कसं ते कच्चं असतं त्यामुळं त्याला थोडंसं शिजून घ्यायचं स्लो गॅसवर. बस अगदी थोडं थेंबभरच पाणी टाकायचं, काही पाणी टाकू नका जास्त. हे वाफेवर मस्त शिजलं जातं बेसन पीठ. आता झाकण ठेवायचं. थोडीशी कोथिंबीर याच्यावर टाकून घ्या. आता मी याच्यावर थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकायची. हे बघा आता झाकण ठेवायचं, मिक्स करायचं आणि आपला हा कांद्याचा झुणका जो आहे ना 1-5 मिनटाच्या आत झटकेपट असा तयार होतो. हे बघा स्लो गॅसवर ठेवून द्यायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं. तर हा कांद्याचा झुणका बघा, इथं बेसन पीठ जास्त कुठंच दिसून येत नाही बघा, सगळ्या कांद्याच्या पाकळ्या कशा दिसून येतात. आणि हा जो बेसन पीठ आहे ना कांद्याचा झुणका आहे ना, हा खाण्याची मजा ना इतकी भारी वाटते ना भाकरीसोबत. म्हणजे नेहमी जे आपण पिठलं बनवतो ना त्याच्यापेक्षा ना तुम्ही ह्याची चव घेऊन बघा, एक नंबर लागते. तर हे बघा मला भाजी करायचा कंटाळा आला ना मी हे नक्की बनवते. तर बघा किती मोकळा सुटसुटीत, प्रत्येक पाकळ्या बघा कशा कांद्याच्या दिसून येतात का नाही. ह्यालाच म्हणतात कांद्याचा झुणका. तर नक्की करून बघा. आता गरमागरम मी जरा सर्व करते, एका भांड्यामध्ये काढून घेते बाउलमध्ये आणि मग आपण बघूया याला. तर झाला आहे आपला हा चवदार खमंग असा कांद्याचा झुणका. आता मी एका मस्तपैकी असं डब्यामध्ये याला सेट करते. हे असं तुम्ही प्रवासात पण नेऊ शकता, असं डब्यामध्ये पॅक करून टिफिनला नेऊ शकता सकाळी. खूप मस्त लागतो. तर तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला चांगलं जवळून दाखवलेलं आहे. आणि हे बघा पाहता क्षणी असं तोंडाला पाणी सुटलं, इतका छान लागतो ना. फक्त ज्वारीची बाजरीची भाकर बनवा आणि त्याच्यासोबत हे खाऊन बघा, इतका मस्त वाटतं ना तुम्हाला खायला. नेहमी तुम्हाला करावं असं वाटतं. हा कांद्याचा झुणका इतका भारी लागतो. हे बघा किती सुंदर दिसतोय आणि कुणालाही वाढलं ना तर ते आवडीने खातील, एवढी तर नक्की खात्री. हे बघा मस्त झालेला आहे. आणि असं गरमागरम बनवायचं, भाजी चपाती किंवा असं काही वेगळं भाजी करायचा कंटाळा आला तर तुम्ही 2-3 कांद्यापासून हा छानपैकी झुणका बनवू शकता. कोणी अचानक पाहुणे आले किंवा आपल्याला भेटायला कोणी येतं अशा वेळेस त्यांना भाजी भाकर म्हणून हा कांद्याचा झुणका बनवून द्या, बघा आवडीने खातील. कशी वाटली तुम्हाला आपली ही कांद्याची झुणक्याची रेसिपी? आवडली असेल तर लाईक पण करा. चॅनेलवर ना अशीच छान छान रेसिपी दाखवते, सबस्क्रायबर पण करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एकदा नक्की कांद्याचा झुणका असं करून बघा. तर पाहू शकता तुम्ही किती मस्त वाटतोय बघा दिसायला. असं तुम्ही टिफिनला नेला ना तर खरं सांगते टिफिन फिनिश करूनच येणार, इतका भारी वाटतो. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्रायबर करा आणि स्वस्त राहा, मस्त राहा. भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका अशाच छानशा रेसिपीसोबत.